रडते तुम्ही सबस्क्राईब नाही करत ना म्हणून तो रडतो बिचारा. सबस्क्रायबर्स वाढत नाहीये, व्ह्यूज वाढत नाहीये. रडू नको लोक सबस्क्राईब करते की बेटा. रडायचं नाही, सांग त्यांना सबस्क्राईब करा म्हणून. सबस्क्राईब करा. आमचं श्री रडतोय त्याच्यामुळे. अरे नाही असं काही नाहीये. आज आमच्या श्रीला ना भजे खायचे आहेत म्हणून त्याला रडू येत आहे. भजे खायचे माझ्या बाळाला. ते काय चालले मग, झाले काम वगैरे, स्वयंपाक वगैरे झालं का नाही? मस्त थंडी गरमी होते, मस्त थंड थंड ज्यूस प्यायचं, आईस्क्रीम खायचं, ते सोडून याला भजे खायचे. हा ठीक आहे, मी बनवणार आहे भजे आज, त्याच्यासाठीच आज व्हिडिओ बनवलेला आहे. बस तास नको, पाणी नाही आधी नको रडू, माय वेस्ट नको करू जेवढं पाणी आहे. हा सांग त्यांना लाईक शेअर सबस्क्राईब. टेन्शन नको. चला मग आज आपण बघणार आहोत मग काय झाले मंडळी, मजेत ना एकदम निवांत फर्स्ट क्लास. रडणं बंद झालं. भजे करूत ना, बनवूत भजे. आमच्या श्रीला आज ना मस्त कुरकुरीत भजे खायचे. मग चला आपण बनवूया आज भजे. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. मी मार्केटमध्ये गेले होते भाजी आणायला, तर बघा मला काय भेटली. अमृत म्हणतात त्याला, अमृत आहे हे जे आहे. हे कांद्याची पात नाही आहे, हे लसणाची पात आहे. ठीक आहे, जशी कांद्याची पात भेटते मार्केटमध्ये तसे लसणाची पण पात भेटते. आणि ह्या सीझनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. मी गेले होते परवा दिवशी, थोडीशी सुकी होती जराशी, तरी पण मला खूप आवडते म्हणून मी हे घेतली. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. ओके, नक्की ट्राय करा. आज आम्ही बनवणार आहोत कुरकुरीत भजे विथ लसूण चटणी. आणि चटणी ह्याचीच बनवणार आहे मी, लसणाची पातची चटणी. एक नंबर होऊन जाते. तर बघा व्हिडिओ मग कसं बनवते मी, आणि तुम्ही पण नक्की बघा, ट्राय करा. आणि खमखमींग भजे विथ लसूण चटणी एन्जॉय करा. चला बनवूया मग कुरकुरीत भजे फॉर श्री. आम्हाला पण देणार ना बेटा? का तू एकटं खाणार आहे? नाही खाणार? अरे काहीतरी बोल, नाही तर ते म्हणतील गेड आहे मुलगा. बोल ना काहीतरी. ठीक आहे चला बनवूत मग. ओके, लेट्स गेट स्टार्टेड. हा चला बनवूत मग. ओके, हा आणि चॅनल अगर सबस्क्राईब नाही केला तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब अँड कमेंट. चला बनवता भजे. चला मग बनवूया भजे, मस्त कुरकुरीत भजे. भजे बनवण्यासाठी, कुरकुरीत भजे बनवण्यासाठी लागणारा साहित्य काय आहे ते एकदा पाहून घेऊया. डाळीचा पीठ, चिरलेली, धुवून स्वच्छ साफ केलेली, धुतलेली आणि चिरलेली कोथिंबीर, त्याच्यानंतर थोडासा सोडा, मीठ चवीनुसार, हे जिरा आणि अजवाईन, जिरा आणि ओवा ज्याचं पूड म्हणतो आपण ते आहे, लाल मिरची आहे, आणि हे थोडंसं हळद. आणि जे मेन आपले इन्ग्रेडियंट आहे कांदे भजे, कुरकुरीत कांदे भजे बनवण्यासाठी कांदे. एवढं साहित्य लागणार आहे. तर त्याला मी मिक्स करून घेणार आहे. टाकल्या आधी थोडीशी हळद, त्याच्यात ॲड करू थोडीशी मिरची चवीनुसार जशी तुम्हाला लागत आहे. पण तेवढी तिखट पण नका बनवू भजे, कारण जे भजेचा जे टेस्ट राहतो तो एकदम नॉर्मल राहतो, जास्त तिखट वगैरे नसतो ते. जिरा ओवाचा पूड टाकूया थोडंसं चवीला छानसा, तुम्हाला जेवढं लागत असेल. मीठ चवीनुसार थोडं आधी टाकून बघा तुम्ही, थोडंसं टेस्ट केल्यावर मग तुम्ही अजून ॲड करू शकता त्याच्यामध्ये, कारण जास्त झालं ना मग काढू शकत नाही. कमी पडत तर आपण ॲड करू शकतो. त्याच्यानंतर चिरलेली कोथिंबीर टाकूता जेवढं तुम्हाला लागत असेल. हे सोडा जे आहे हे मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर सोडा आणि हे कांदे चिरून त्याच्यामध्ये आपण ॲड करूया. ठीक आहे, मग हे मी चिरून घेते कांदे. कांदे जे आहे ते आपल्याला एकदम लांब चिरून घ्यायचं आहे. आणि जेवढं कांदे तुम्ही जास्त टाकताल तेवढं तुमचे भजे जे आहे तेवढे खमंग टेस्टी होणार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. कांदे भजेमध्ये कांदे जास्त टाकायला पाहिजे, म्हणजे त्याच्याने खूप भारी टेस्ट येते त्याच्याने. आणि कंजूसीपणा बिलकुल करू नका की मी थोडेच कांदे टाकणार आहे. हेच भजे तुम्ही हॉटेलमध्ये जर खायला गेला ना तर 100-150 रुपये प्लेट भेटणार आहे. त्याच्यापेक्षा चांगलं की तुम्ही घरी बनवून त्याला एन्जॉय करा. थोडेसे कांदे जास्त टाका.
एकदा तरी ट्राय करा लाईफमध्ये नक्की, जास्त कांदे टाकून, थोडंसं जीव घट्ट करून. मजाक करते हां, डोंट बी सिरियस. ओके, आता हे कांदे आपण ह्याच्यामध्ये टाकूता आणि मस्त छानपैकी त्याला मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं ह्याच्यात पाणी टाकून मी ह्याला मिक्स करून घेते. पीठ तुम्हाला जेवढं आवडतं किंवा तुम्हाला जेवढे गरजेनुसार, जास्त मेंबर असतील, जास्त लागत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही सगळं व्यवस्थित म्हणजे चवीप्रमाणे टाकून घ्या. त्याच्यामध्ये मिठीनुसार जसं पीठ राहणार आहे, जास्त पीठ राहिलं तर मग मीठ त्या हिशोबाने, मीठ, मिरची, जिरे, ओवा पूड, कोथिंबीर. तिखट आणि मीठ जे आहे ते जास्त नाही पडायला पाहिजे. दुसरं काही जास्त पडलं तरी काही हरकत नाही आहे, जशी हळद, कोथिंबीर, कांदे. ह्याला व्यवस्थित आपण असं मिक्स करून घेऊया छानसं. थोडे घट्ट नाही, थोडी पातळ पण नाही. त्याच्यात टाकूत आता कांदे, चिरलेले जेवढे कांदे आहेत तेवढे कांदे टाकूत त्याच्यामध्ये. तिखट आहेत कांदे, पाणी येत आहे डोळ्यातून, बापरे. चला आता मिक्स करू याला चांगलं व्यवस्थित होईपर्यंत, म्हणजे एकदम छान मिक्स असं होईपर्यंत थोडंसं ह्याला बाजूला ठेवून घेऊ आपण. शेवटी आपल्याला एक घालायचं आहे सोडा. सोडा त्याच्यामध्ये टाकू म्हणजे कुरकुरीत होऊन जातील भजे, पण ते पण गरम गरम छान लागतो. बिना सोड्याचं तेवढं टेस्ट येत नाही. ठीक आहे, तर हे मी थोडं व्यवस्थित थोडंसं बाजूला ठेवून देणार आहे ह्याला, पण थोडंसं बाजूला. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया, लसणाची चटणी कसं करायची. ठीक आहे, मग तोपर्यंत जेपर्यंत तो भिजतो पीठ तोपर्यंत आपण चटणी करूया. लसणाची जी पात आहे त्याला असं मी स्वच्छ हे करून, हे पण आपल्याला टाकायचं आहे ह्याचे रूट्स, आणि ह्याला मस्त स्वच्छ साफ करून मी धुवून घेतलेली आहे. आता ह्याला चिरून घेऊ. तर ह्याच्यामध्ये तर आम्ही लसणाची पात जे आहे ते ॲड केलं होतं, त्याचा यूज केला होता. पण जर लसणाची पात नसेल तुमच्याकडे तरी तुम्ही चटणी बनवू शकता. आणि कसं बनवायचं आहे ते आपल्याला, लसूण घ्यायचे, लसूण सोलून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे कोथिंबीर. जास्त प्रमाणात घ्या आणि लसूण पण थोडंसं व्यवस्थित घ्या, कारण पात नाही आपण लसूण ॲड करताय त्याच्यामुळे थोडंसं कोथिंबीर म्हणजे त्याच्यामध्ये लसणाचं असं टेस्ट यायला पाहिजे एवढं प्रमाणात तुम्ही घ्या. कोथिंबीर, लसूण सोललेलं आणि त्याच्यानंतर जिरं, ओवा पूड, थोडंसं मीठ आणि हिरवी मिरची ॲड करून बघा. मस्त तसं टेस्ट येणार नाही पण 90% तसं टेस्ट येऊन जाईल, तुम्ही एन्जॉय करू शकता. लसणाची पात 12 महिने भेटत नाही त्याच्यामुळे थोडंसं हे होऊन जातं, पण ते घरी पण आपण लसणाचं पात कसं लावू शकतो ते झाडामध्ये, जे की तुम्ही जेव्हा हे कवा तुम्हाला लागणार आहे तेव्हा तुम्ही यूज करू शकता. ते पण मी सांगणार आहे पण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. लाईक, शेअर, सबस्क्राईब. ह्याला मस्त असं चिरून घेऊ. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अमेझिंग. म्हणजे तुम्ही येऊन मला कमेंटमध्ये देताल किती छान सांगितलेलं आहे म्हणून. चला आता ह्याला आपण टाकून घेऊता मिक्सरच्या डब्यात. ठीक आहे, टाकलेलं आहे. आता ह्याच्यात काय टाकायचं आहे आपल्याला, आपण काय टाकलेलं आहे, फक्त लसणाची पात टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपण ॲड करू थोडीशी कोथिंबीर. सगळंच टाकून घेऊ. ठीक, मग आपल्याला मीठ तर गरजेचं आहे, सगळ्यासाठी मीठ लागते आपल्याला, तर मीठ थोडंसं टाका. नंतर टेस्ट करून बघा की कमी असेल तर मग अजून तुम्ही ॲड करा. ठीक आहे, आता नंतर ॲड करू आपण थोडंसं ॲड करू ह्याला मिरची. बस बस, अजून काही नाही. थोडंसं आपण जिरं, ओवा पूड पण टाकू शकता, थोडंसं किंचित. बस
थोडेसे हे शेंगदाणे आहे त्यामध्ये ॲड करून घ्या, म्हणजे त्याच्याने भाजून घ्या शेंगदाणे, कच्चे नका टाकू, नाहीतर कच्चसर त्याचं टेस्ट येऊन जाईल. भाजले शेंगदाणे टाकून द्यायचे त्याच्यामध्ये, म्हणजे चव अजून भारी येणार आहे. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं पाणी टाका त्याच्यात. झालेली आहे. मी कढई ठेवलेला आहे गरम करायला, मस्त त्याला म्हणजे तेल टाकून घेऊ आपण. आणि हे पण आपलं छान मस्त मिक्स झालेलं आहे पीठ, आणि जे आपले कांदे आहेत ते चांगलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला ॲड करायचा आहे सोडा, आणि मी इकडं टाकून घेते ह्याच्यामध्ये तेल. सोडा टाकून घेऊ मस्त ह्याच्यामध्ये. सोडा टाकून आता त्याला मस्त मिक्स करून घेऊ. आता मी मस्त हाताने आपली जे हाताने टाकून घेणार आहे मी भजे. नाही याच्याने पण येऊन जाईल होते, चमच्याने पण. बघूया जसं व्यवस्थित वाटलं तसं टाकणार आहे मी. कांदे जास्त टाका तुम्ही, मस्त खूप भारी लागणार आहे हे भजे. भजे विथ लसूण चटणी खूप मस्त झालेला आहे, नक्की ट्राय करा घरी. तर श्री आता सांग बरं मला खाऊन टेस्ट करून कसं झालेले भजे. सुपर. कसं झालेले? भारी झालेले एकदम ना. समर तू पण टेस्ट कर. मस्त झालेले ना. हा मस्त झालेले. आता तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. पोळांचं तर चालू झालेलं आहे आता. पटकन मी पण व्हिडिओ एंड करते, नाही तर मला खायला काय भेटणार नाही. हे दोघेच संपून टाकते ना. चला मग ट्राय करा घरी, नक्की बनवा. आणि कमेंटमध्ये मला म्हणजे कमेंटमध्ये सांगा की तुम्ही जे बनवलं घरी ते कसं झालेलं आहे. तर फिनिश करते बघा, किती फास्ट खाता येते दोघे मस्त मस्त. चला मग व्हिडिओ एंड करू. तर मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक छानसं नवी रेसिपी आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर लाईक शेअर सबस्क्राईब लाईक शेअर सबस्क्राइब. हाँ बस खाने का काम करो, अभी छुट्टी लग गया है, नहीं छुट्टी लागलेली आहे, फक्त खायची काम. चला टाटा, बाय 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 बाय.